नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज मध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला आवाज आपली सखीच्या वतीने पांडू चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पांडू चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक विजू माने, अभिनेते भाऊ कदम, कुशल बद्रिके हे देखील उपस्थित होते. पांडू चित्रपटाच्या प्रीमियर शोला आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी आणि सभासदांनी उपस्थित राहून प्रतिसाद दिला. पाहूया. पांडू चित्रपटातील अभिनेते भाऊ कदम, कुशल बद्रिके यांनी आपला आवाज आपली सखी सोबत गप्पा टप्पा मारत सेल्फी फोटो, ग्रुप फोटो देत उपस्थित सखींची मने जिंकली. यावेळी आपला आवाज आपली सखीच्या सभासद रेड कलर ड्रेस थीम मध्ये उपस्थित होत्या. सध्या राज्यभर ज्या मराठी चित्रपटांनी सिनेमागृह हाऊसफुल होत आहेत तो म्हणजे पांडू चित्रपट. पांडू चित्रपटातील केळीवाली या गाण्यावरती कोरिओग्राफर रंजित यांनी काही स्टेप देत सादरीकरण केले. यावेळी उपस्थित सखी आणि भाऊ कदम तसेच कुशल बद्रिके हे देखील थिरकले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, विभागीय संपादक रोहित खरगे यांनी विजू माने, भाऊ कदम, कुशल बद्रिके यांचा सत्कार केला. यावेळी भाऊ कदम, कुशल बद्रिके, विजू माने, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी मनोगत व्यक्त केले. तुम्ही खूप छान, खूप गोड दिसताय. त्या बहिणींनो खूप एन्जॉय करा. फक्त मनापासून खूप टेन्शन आपण 2 वर्ष सहन केलंय ना. भविष्याची चिंता आहे, टेन्शन आहे, नोकरी धंदा रोजगार, घरात काहीतरी पोरांचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, भावाचं टेन्शन, खड्ड्यात गेली सगळी टेन्शन. सिनेमा हा एन्जॉय करायचा आहे. आपण एन्जॉय केला तर आपली एक जबाबदारी फक्त पडणार आहे की अजून 10 लोकांना, 10 सख्यांना किंवा 10 पुरुषांना आपल्याला विनंती करायची की तुम्ही थिएटर मध्ये जाऊन हा सिनेमा पहा, एन्जॉय करा. नाचावं असं वाटलं तर जोरदार नाचा. आम्ही पण आहोत, आम्ही जॉईन करू तुम्हाला. पण खूप मजा करा आणि लोकांना सांगा कशी मजा केली ते. त्यांचा एक फोटो होऊन जाऊ दे, कारण त्याशिवाय काय होतंय कार्यक्रमात सारखं मला असं वाटतं यांचंच राहिलेलं. कोण काढतंय? प्रत्येकावरून फोटो काढला ना तर घरी जाता येणार नाही आम्हाला राव. आणि पुढच्या थिएटरला पण वाट बघतायत ना तुमच्यासारखेच लोक आमची. फोटो काढून दिला नाही अहो, पण लक्षात घे ना, एक मोबाईल मध्ये फोटो साठवण्यापेक्षा ह्यांचे फोटो मनात साठवणं. काय बोलतायत ते ऐका ना. मनात राहू का कायमचा फोटो. आज आम्ही दिवसभर वेगवेगळ्या थिएटर्सला फिरतोय. खूप लोकांनी वेलकम केलं, पण तुम्ही ज्या पद्धतीचं वेलकम केलं ना त्या पद्धतीचं वेलकम आतापर्यंत आमचं कोणीच नाही केलं. आम्ही सकाळी 6 वाजता मुंबई सोडली आणि आता जवळजवळ आम्ही जेवून मग जरा थकलो होतो, पण इतकं फ्रेश वाटलं ना इथे आल्यानंतर. सो थँक्यू सो मच तुम्हाला सगळ्यांना. पिक्चर बघा, पिक्चर तुम्हाला खूप आवडेल. पुण्यामध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे आमचा पिक्चर धुमाकूळ घालतोय. हाऊसफुलच्या पाट्या लागतात आमच्या सिनेमाला आणि त्यातली एक पाटीची भर तुम्ही घातली आहे. सो थँक्यू तुम्हाला सगळ्यांना. जास्त काही बोलणार नाही कारण सगळ्या सख्यांचा सहभाग येते तेवढंच महत्वाचं होतं. पण सगळ्यांनी एवढंच लक्षात घ्या, एवढे मोठे कलाकार आज आपल्या समोर एवढे जवळून आपण पाहतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. सेल्फी तुम्ही काढणार, एक दिवस ठेवणार, नंतर तो सेल्फी कुठे परत बघणार पण आहे. त्यांचे फोटो ऑनलाईन तुम्हाला भरपूर मिळतील, ते ठेवा. पांडू मूवीचा क्रिएटिव्ह ठेवा आणि बाकी अजून बरेचसे शो आपण घेणार आहोत. त्यांना तो चान्स आपण देणार आहे आणि त्यांनी आपल्याला प्रॉमिस केले की पुढच्या आठवड्यात ते पुन्हा येणार आहे आणि अजून सगळं येणार आहे. तर आपला आवाज आपल्या सखीच्या वतीने सगळ्या कलाकारांना आज पहिल्यांदा ते पिंपरी चिंचवडमध्ये आले, कारण आतापर्यंतचे सगळे शो पुण्यात होतात, पिंपरी चिंचवडला कधीच होत नाही. तर आपण पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा या कलाकारांना आणलेला आहे आणि नक्की आम्हालाही खूप छान वाटतंय आणि तुम्ही आल्याबद्दल आपला आवाज आपली सखीकडनं मनापासून आभार. याच्यामध्ये उषा जी आहे ती तुमच्यासारखीच आहे, तुम्हाला आवडणारी अशीच आहे. आणि तुमचे जे मिस्टर आहेत ते पांडू म्हणजे माझ्यासाठी. त्यामुळे खूप असा एन्जॉय करा
आपापल्या मिस्टरांना किंवा एखादीचं तरी मिस्टर महादू सारखा ठेव राहा. खूप मजा येणार, खूप हसत घरी जा आणि आनंदी राहा. थँक्यू. उपस्थित सखींनी पांडू चित्रपटाचा आनंद घेत आपला आवाज आपली सखीने प्रीमियर शोचे आयोजन केले त्याबद्दल आनंद व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. माधुरी अव्वड, मी एक होम बेकर आहे आणि संगीता तरडे मॅडमनी जो हा उपक्रम राबवला आहे जो आपल्या पुणे जिल्ह्यातल्या महिलांसाठी खूपच छान आहे. जे FB ग्रुप आहे त्याच्यामुळे आम्ही 30 ते 40 हजार महिला एकत्र आलो आणि मॅडमनी हा पांडू हा मूवी दाखवला, मराठी पिक्चर. त्याच्यामध्ये आपण त्या कलाकारांना प्रत्यक्ष भेटू शकलो आणि भाऊ कदम यांना भेटून मला खूप आनंद झाला आणि या मूवीमध्ये मला दादा कोंडके यांची आठवण आली आणि असेच संगीताताईंनी उपक्रम राबवावे आणि आमच्या महिलांसाठी एक संध्याकाळ महिन्यातून एकदा तरी अरेंज करावी ही नम्र विनंती. मी चिखलदऱ्यावरून आले आपल्या आपली सखीनिमित्त पांडू पिक्चर पाहण्यासाठी आणि पहिल्यांदाच या ग्रुपमध्ये सामील झाले आणि खूप छान पिक्चर होता. आणि भाऊ कदम यांचे आपली हवा येऊ द्या हा कार्यक्रम नेहमी पाहत असतो पण आज समक्ष भेटल्यामुळे खूप छान वाटलं आणि असेच कार्यक्रम नेहमी होत जावो त्याबद्दल मी आपला आवाज आपली सगळीला. सिनेमा तर अप्रतिमच आहे परंतु संगीताताईंनी त्यांच्याबरोबर आमची भेट घालून दिली यापेक्षा दुसरं मोठं भाग्य काय सांगणार आम्ही. आणि असंच त्यांनी उपक्रम राबवत राहावेत आणि आम्हा सगळ्यांना त्यांनी अशा कार्यक्रमांद्वारे सगळ्या महिलांना एकत्र घेतात त्यांच्याबद्दल त्यांचेही आभार आणि इथून पुढे असेच त्यांनी कार्यक्रम राबवावेत ही अपेक्षा. खरंच आज खूपच छान वाटलं. ही संध्याकाळी मलाही वाटली नव्हती अशी अविस्मरणीय असेल पण मी जबरदस्त म्हणजे अगदी भाऊ कदम आणि कुशल बद्रिक यांना आम्ही टीव्हीवर बघतो पण प्रत्यक्षात बघण्याची संधी मिळाली आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे मला त्यांच्यावर सेल्फी काढायला मिळाला. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे पांडू हा चित्रपट इतका जबरदस्त आहे की तुम्ही अक्षरशः म्हणजे फॅमिलीला घेऊन जरी आलात मित्रमैत्रिणींबरोबर जेवढा तुम्ही एन्जॉय करू शकता तेवढंच तुम्ही फॅमिलीबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. आणि त्यांचं सगळ्या कलाकारांचं काम पण जबरदस्त आहे त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगेल आवर्जून. मी जुन्नरवरून आली आहे खास पांडू हा मूवी पाहण्यासाठी. आपला आवाज आपल्या सखीने हा जो फोरम काढला आहे तो खूप छान आहे. हा मूवी खूप म्हणजे खूप छान होता. अतिशय हास्य विनोद आणि वेगवेगळं सगळं काही खूप म्हणजे खूप छान मजा आली. त्याचबरोबर यांना सगळ्यांना फक्त टीव्हीमध्येच पाहत होतो परंतु आज प्रत्यक्षात पाहून देखील खूप आनंद झाला. एक फक्त फोटो काढायचा राहून गेला ती मात्र शोकांतिका वाटते. बस खूप म्हणजे खूप मजा आली. माझा पूर्ण ग्रुप देखील माझ्या पूर्ण ग्रुपने देखील खूप मजा केली. नमस्कार, मी संगीता तरडे. सेलिब्रिटी गप्पा टप्पामध्ये आज आपण भेटणार आहोत पांडू मूव्हीचे सगळे कलाकार अर्थातच भाऊ कदम. असं ऐकलं आहे सर की दादा कोंडकेविषयी हा मूवी आहे तर मी काही बोलण्यापेक्षा तुमच्याकडनं आम्हाला ऐकायला आवडेल. ॲक्च्युली हा चित्रपट दादा कोंडकेनं ट्रिब्यूट म्हणून आहे आणि पांडू हवालदारशी काही कनेक्ट नाही आहे. स्टोरी वेगळी आहे आणि दादांच्या द्विअर्थी सगळं जे काय स्टाईल त्यांची होती ती वापरली आहे. आणि हा चित्रपट तयार करण्यामागे खरं तर खारीचा वाटा यांचा आहे खूप मोठा. कारण आम्ही ह्यांनीसुद्धा मदत केली आहे चित्रपटात लेखक म्हणून आणि 7 लेखक आहेत या चित्रपटाला. आणि हा तयार करण्यामागे खरं तर आम्ही एक फोटो पाठवला होता. चालावद्याला एक स्किट झालं होतं हवालदारच्या कपड्यात. मग विजूला कुशल म्हणाला की याच्यावर बघ काय विचार होतो का आणि तो चित्रपट तयार झाला. तो दादांचा एक ट्रिब्यूट म्हणून असा सगळ्यांना हसवायचा आहे, एन्जॉय करायचं आहे, मनसोक्त असतील लॉकडाऊननंतर लोक म्हणून काहीतरी घेऊन येऊया या हेतूने बनवलेला चित्रपट आहे. आणि विजू माने हे डायरेक्टर आहेत त्याचे, ते तुम्हाला जास्त सांगतील. विजूजी आपण काय सांगाल पांडू मूवीबद्दल? खरं तर गेली 2 वर्ष आपण सगळ्यांनी जसं आत्ता भाऊ म्हणाला तसं सगळ्यांनी चिंता, भविष्याचं काय होईल, आरोग्याची चिंता आहे, अनेक जण आपल्याला सोडूनही गेले त्यामुळे फक्त दुःखच आजूबाजूला होतं. आणि हे लोक गेली इतके वर्ष लोकांना हसवून त्यांचं आरोग्य, खरं तर या मानसिक आरोग्याकडे आता आपण जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. या 2 वर्षांनंतर मानसिक आरोग्य ठणठणीत पाहिजे जसं आपण बाह्य म्हणतो तसं हे लोक ते करतात, फक्त ते अजून मोठ्या पडद्यावर मोठ्या स्केलने. आणि शिवाय ज्यांना महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेतलेल्या काही मोजक्या लिजंड्स आहेत त्याच्यात दादा कोंडके येतात की त्यांनी महाराष्ट्राचं नाव
जगभराच्या कानाकोपऱ्यात आहे. सलग 9 सिनेमांचा जुबलीत विक्रम त्यांच्या नावावर आहे आणि 98मध्ये त्यांचं देहावसान झालं, पण त्यानंतर त्यांची आठवण काढणारं असं काही येत नव्हतं. तर मग आम्ही असं म्हटलं की हा करेक्ट मौका आहे की ज्यावेळेला लोकांना ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे, आनंद घ्यायचा आहे, हसायचं आहे, सोडून द्या सगळं टेन्शन, काही कसलाही विचार करू नका. ह्यात समाज प्रबोधन नाही, कुठलं मेसेज नाही, काही नाही. ह्यात निखळ आनंद. डोकं थोडा वेळ शांत ठेवा आणि फक्त सिनेमात ठेवा तुमचं डोकं. तुम्ही हसून पडणार, ही गॅरंटी आम्ही देऊ शकतो पांडू टीम म्हणून. तर तसं हसायला, मजा करायला, एन्जॉय, सिनेमा बघायला या. मस्त टाळ्या शिट्ट्या, गाणी इतकी छान अवधूत गुप्तेंनी केलेली आहेत. माझ्या मते गेले अनेक वर्ष मराठी चित्रपटातलं एखादं गाणं हिट व्हायचं, एखाद्या चित्रपटातलं. या चित्रपटाला ते भाग्य लाभलं की सगळीच गाणी हिट आहेत, ट्रेंडिंग आहेत. केळेवाली असेल, बुरुम बुरुम असेल, जाणता राजा असेल, तर हे कम्प्लीट पॅकेज आहे की मस्त या टाळ्या शिट्ट्या नाचा, वाटलं तर तिथल्या तिथे उभं राहा, धिंगाणा करा, बस एवढंच सांगायचं आहे. लिखाण आणि मूवीबद्दल काय सांगा? लिखाणाबद्दल मला वाटतं की माझ्यापेक्षा जास्त विजू माने सर सांगतील तुम्हाला, कारण खरं तर सर्वार्थाने लेखक या सिनेमाचे तेच आहेत. त्यांनी या सिनेमातलं गाणंसुद्धा लिहिलेलं आहे, बाई ग केळेवाली मी. बाकी मी, भाऊ, आम्ही थोडंफार इम्प्रोवाईज करतो, दॅट्स इट. ते त्यांचं श्रेय आमच्याबरोबर खरं तर शेअर करत आहेत. कुणी करत नाही, फार मोठ्या मनाचा माणूस आहे. त्यामुळे संपूर्ण जे काही हा डोलारा उभा आहे तो ह्या माणसाच्या खांद्यावरती उभा आहे. खरं सांगायचं तर मी आणि भाऊ, तुम्हाला मी नट म्हणून मी सांगू शकतो, मी या सिनेमामध्ये म्हादूची भूमिका करतो आहे, जो पांडूचा मित्र आहे. खऱ्या आयुष्यात पण मी आणि भाऊ तितकेच जीवलग मित्र आहोत जितकी आम्ही रुपेरी पडद्यावरती आहोत. आम्ही पहिल्यांदा सिनेमामध्ये एकत्र मुळात येतो आहोत. विजू सर, मी, भाऊ, आम्ही गेले 18-20 वर्ष सगळे एकत्र मित्र आहोत आणि आमच्या सगळ्यांचं मिळून हे पहिलं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही सांगू शकता. हा मित्रांचा सिनेमा आहे आणि ते सगळं तुम्हाला त्या सिनेमात दिसेल. एकतर गेले 1.5-2 वर्ष आपण ज्या कुठल्या परिस्थितीतनं गेलो, जी मरगळ आली आहे ती झटकून टाकण्यासाठी परफेक्ट सिनेमा म्हणजे पांडू आहे. भाऊ, अतिशय छान सांगितलं आहे. मागच्या 2 वर्षातली कोविडची परिस्थिती आणि पांडू सिनेमामधला एखादा असा प्रसंग जिथे तुम्ही खिळखिळून सगळेजण असं हसलात आणि फुल धमाल केली. आम्ही संपूर्ण चित्रपट हसतच होतो, काम करतानाच हसत होतो. त्यामुळे आत्ता पब्लिकची रिॲक्शन बघून आम्हाला अजून हसायला येते की काय एन्जॉय करतात ते. बाहेर पडताना त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे आणि खूप एक छान चित्रपट बघितला. 2 वर्षानंतर ते विसरले, सगळं विसरलेत आणि ते खूप एन्जॉय करतात. आणि विशेष करून महिला वर्गांचा खूप सारा सपोर्ट आहे या चित्रपटाला. ते सांगतात आम्हाला परत बघायचं. त्यांच्या रिॲक्शन आम्ही बघतो तेव्हा आता आम्ही एवढे खुश आहोत की असा अजून आता हा खूप चालावा, एक बस खूप चालावा, एवढंच सांगेन मी. भाऊ, या औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपला आवाज आपली सखी या फोरमने आज ऑर्गनाईज केलं आहे. आपला आवाज आपली सखीबद्दल 2 शब्द काय सांगा? आपला आवाज आपली सिटी हा चॅनल खूप चांगला आहे, कारण आमचं आता प्रमोशन त्याच्यावरच होतं आहे. त्यांनी असेच चांगले उपक्रम राबवावेत, किंबहुना राबवत आहेत आणि ते तुम्हाला दिसत आहेत. त्या चॅनलला, आपला आवाज या चॅनलला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. भाऊ, या शहराशी तुमचं एक वेगळं नातं आहे. कुशलची सुरुवात, कुशल आठवत नसेल परंतु गलगले निघाले या पिक्चरमध्ये भरत जाधवांच्याबरोबर. त्यांचा एक सीन होता, त्या सीनमध्ये ते एकच दिवस शूट करून गेले, बाकी आम्ही खूप धमाल केली. पण भाऊ, ह्या शहराशी तुमच्या दोघांचं नातं कसं आहे? नातं म्हणजे आमचे मोस्टली पिंपरी चिंचवड म्हटलं की आमचे इव्हेंट्स आले आणि आम्ही भरभरून खूप इव्हेंट्स केलेत आणि इकडचं पब्लिक एवढा रिस्पॉन्स खूप छान देतं. तर आता मला होप्स आहेत की आमच्या चित्रपटालाही खूप रिस्पॉन्स मिळेल. टाळ्या शिट्ट्या धमाल. निश्चितच प्रेक्षक तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतील आणि आपला पिक्चर सुपर डुपर हिट होईल आणि प्रेक्षकांचे पैसे वसूल होतील, यात काही शंका नाही आहे. कॅमेरामन युवराळेसह अतुल परदेशी, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.